हॅलो. जय हरी विठ्ठल. आत्ता सगळीकडे वारीचा माहोल आहे. खूप पाऊस पडला, आळंदीला पूर आला, तरीही वारकरी पंढरपूरला जायला आळंदीच्या तिथपर्यंत, आळंदीत नाही पण वारीत जॉईन झाले पुण्यापासून. हो ना. काय इच्छा असते ती, काय पॅशन असतं ते वारीत जाण्याचं. माहिती आहे, माझी आईसुद्धा जाते दरवर्षी. आता हे तिचं 4th इयर आहे. आणि जेव्हा ती फर्स्ट टाइम गेली होती पहिल्यांदा, तेव्हा मी तिला विचारलं, अरे वा छान, तू जाऊन आलीस, आता पुढच्या वर्षी जाणार. तेव्हा मी तिला म्हणले, तू गेलीस, तुझी इच्छा होती ना, तुला छान वाटलं, आता पुन्हा कशाला जायचं, एवढा पाऊस पडतोय, चालत जायचं एवढ्या लांब. पण नाही, ते ना त्यांच्यासाठी एक वेगळंच आहे, काहीतरी नशासारखं, म्हणजे वेगळं एक अमृत आहे, एक टॉनिक आहे वर्षभराचं. म्हणजे जो एकदा त्या माहोलमध्ये जातो ना, ते एक अमृत आहे. ते एकदा घेतलं ना की तो पुन्हा पुन्हा घेण्याची इच्छा होते. तुकाराम महाराज म्हणतात ना, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारेकरी, वारी चुकून दे हरी, संत संग सर्व काळ. दिंडीमध्ये ऑल टाइम संतच असतात, वेगवेगळे महाराज असतात. संत संग सर्व काळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ. तो एक प्रेमाचा ओघच असतो, नदीसारखा ओघ, अखंड नामाचा ओघ, प्रेमाचा ओघ, विठ्ठलाच्या प्रेमाचा ओघ, नदीचा ओघ. चंद्रभागे स्नान, तुका मागे हेची दान. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुकाराम महाराज म्हणतात, जन्मोजन्मी तुझा दास, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी, वारी चुकून दे हरी. तेच तेच पॅशन असतं त्यांच्यामध्ये. आणि एकदा जो ते अनुभवतो ना, तो पुन्हा पुन्हा जाणार. म्हणजे मी माझ्या आईला जेवढं ओळखते ना, त्यावरून मी सांगते की जोपर्यंत तिचे हातपाय छान आहेत, तिला जमतंय, तोपर्यंत ती जाणार, पुन्हा पुन्हा जाणार. कारण तिला ते गवसलंय, त्यातलं जे अमृत आहे, त्यातला जो गोडवा आहे, तो अखंड हरिनामाचा, ते भगवंताच्या प्रेमाचं जे ते त्यात काहीतरी विशेष ना, गुड, ते तिला त्यात सापडलंय. त्यामुळे ती पुन्हा पुन्हा जाणार. आणि ते खूप सुंदर आहे. म्हणजे तो सोहळा स्वर्गीय नाही, असं म्हणतो ना आपण, असा दिव्य सोहळा स्वर्गीय नाही, ते खरं आहे. आणि तो वारकरी अनुभवतो. असं म्हणतात की वारकऱ्याला वारीमध्येच पांडुरंग भेटतो, वेगवेगळ्या रूपामध्ये, सुगंधाच्या, छान सुगंधाच्या रूपामध्ये, वेगवेगळ्या रूपामध्ये. तर ते खूप महाराष्ट्राला आपल्याला लाभलेली ही एक खूप छान संतांनी घालून दिलेली परंपरा आहे. जय हरी विठ्ठल. जय हरी विठ्ठल.